हाय, पुन्हा एकदा मी मानसी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते रुचकर मेजवानीमध्ये। आज आपण बघणार आहोत नागपूरचा कढी गोळा भात। सुरुवात करूया आपण पहिले भातापासून। आता भात बनवण्यासाठी काही खूप असं वेगळं लागत नाही, पण या भातात जरा वेगळं आहे ते मी तुम्हाला दाखवते। सगळ्यात प्रथम आपण पाणी टाकणार आहोत पॅन मध्ये। साधारण 1 कप मी तांदूळ घेतला आहे आणि धुवून ठेवला आहे। हे बघू शकता तुम्ही, धुवून अगदी 5-10 मिनिटं तुम्ही ठेवा तरी चालेल। आता मी तुम्हाला म्हटलं की हा भात नेहमीच्या भातापेक्षा कसा वेगळा आहे। आता यामध्ये आपण टाकणार आहोत थोडी हिंग। पाणी आपलं उकळत आलं आहे, आपण त्यात टाकणार आहोत दही। साधारण मी 1 ते 1.5 चमचा दही घेतलंय। दही टाकण्यामध्ये माझं काय रिझन आहे हे मी तुम्हाला पूर्ण रेसिपी झाल्यानंतर नक्की सांगेन, कारण जोपर्यंत तुम्ही बघणार नाही की तो भात कसा झालाय त्याच्याशिवाय मी तुम्हाला सांगू सुद्धा शकणार नाही की कसा झालाय। आम्ही कसं बघितलं आणि स्वतः अनुभव घेतलेला जास्त बेटर। आता आपण टाकूया यामध्ये चवीप्रमाणे मीठ। आता आपण हे सगळे जिन्नस घातले आहेत, तर यामध्ये थोडंसं आपल्याला टाकायचं आहे तेल, अगदी 2-3 ड्रॉप्स। आता त्यामध्ये मी तांदूळ टाकते, पाण्याला उकळी आली आहे। आता आपण यावर झाकण ठेवूया आणि जरा लो मीडियम फ्लेमवर ठेवायचं याला। आपला भात अर्धा शिजेपर्यंत आपण गोळे करून घेऊया। त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी बेसन। आता या बेसनामध्ये आपल्याला टाकायचे आहेत हळद, त्यानंतर लाल तिखट, त्यानंतर आपण टाकणार आहोत मीठ चवीप्रमाणे, थोडा ओवा। बरेच लोक यामध्ये तीळ सुद्धा टाकतात आपल्या चवीप्रमाणे। त्यानंतर आपण घेणार आहोत जिरा पावडर। नंतर यामध्ये टाकायची थोडी कोथिंबीर आणि पुन्हा 1 टीस्पून दही। आता याची गंमत अशी आहे, आपल्याला हे गोळे आहे हे पाण्याने नाही भिजवायचे आहेत, हे गोळे आपल्याला तेलाने भिजवायचे आहेत। तर चला आपण तेल टाकून भिजवूया। आणि यासाठी तुम्हाला हात घालावाच लागणार, कारण हे स्पून किंवा स्पॅटुला किंवा कशाने होणार नाही। साधारण तुम्हाला दिसतंय की हे ड्राय आहे, तेव्हा आपण पुन्हा यामध्ये ॲड करायचं तेल। जसं आपण नॉर्मली पाणी यूज करतो त्याचप्रमाणे तेलाला ॲड करायचं। जी आपली बेसन आहे ते चांगल्यापैकी छान मुरलं आहे आणि छान गोळे पण होत आहेत, दिसत आहे। सो या पद्धतीने आपल्याला करायचे आहेत। असे गोळे होईपर्यंत आपल्याला तेल टाकून त्याला छान नीट करायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे। आता आपण भात बघूया। आता हा भात आपला अर्धवट शिजलाय, त्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे। अगदी सोपी अशी ही रेसिपी आहे आणि खिचडीच्या ऐवजी जर तुम्हाला काही पर्याय हवा असेल, लवकर आणि पटकन खायचं आहे काहीतरी, तर हा प्रकार खूप छान आहे। आता आपण यामध्ये अर्धवट शिजलेल्या भातामध्ये हे गोळे सोडणार आहोत। पूर्वीचे लोक असं म्हणायचे, आता गोळे हाताने गोल गोल करून पण टाकतात, पण पूर्वीचे लोक हे असेच बनवायचे। याला मुटकुळे म्हणतात, वराडी गावाकडे आपल्या मुटकुळे म्हणतात। त्याचं रिझन असं आहे, त्याच्या मागे एक स्टोरी आहे। म्हणजे पहिले जेव्हा लग्न व्हायचं तेव्हा जॉईंट फॅमिलीज खूप होत्या, लहान सून मोठी सून। हे जेव्हा गोळे बनायचे ना, ते त्यांच्या हाताच्या साईजने ओळखायचे की कोणत्या सूनबाईंनी आज गोळे केलेत। जर छोटे आले तर छोट्या सूनबाईंनी केलेत, त्या टाईपमध्ये मजा असायची पण जॉईंट फॅमिलीमध्ये सुद्धा। हे बघा, हे तुम्ही दिसतंय तुम्हाला, असेच ठेवायचे आहेत गोळे आपल्याला। तर अशा पद्धतीने आपण सगळे आपले गोळे याच्यामध्ये टाकलेत। आता हा जो आपण अर्धवट भात शिजवला होता त्याच्यावर पुन्हा झाकण ठेवून आता गोळ्यांसकट हा भात पूर्ण आपल्याला शिजवायचा आहे। काय ना भाऊ, त्यामध्ये एक गंमत असते। या भाताचा बेसनाचा जो अर्क उतरेल ना, त्याच्यामध्ये जबरदस्त 1 नंबर लागणार आहे तो। आणि यासोबत मोहरीचा तडका आणि लोणचा आणि कांदा, अप्रतिम। तर आता आपला हा गोळा भात होईपर्यंत आपण वळूया आपल्या कढीकडे। तर कढीसाठी लागणार आहे आपल्याला 1 कप दही, त्यात मी पाणी टाकते आहे आणि छान असं त्याला पातळ करून घेऊया विदाउट लम्स। आणि यामध्येच मी टाकणार आहे बेसन, जसं लागेल तसं। आणि आपण पुन्हा याला विस्क करणार छान। याच्यामध्येच मी तुम्हाला हे जे माझं वाटण आहे मिरची, लसण, जिरे, अद्रकचं, ते याच्यातच टाकणार आहे। तर चला आपण आता गॅस करूया ऑन आणि आपली कढी टाकूया त्यामध्ये उकळण्यासाठी। हे आमचे जे कॅमेरा भाऊ आहेत ना, ते सारखं मला सतत कॅमेराकडे बघून बोलायला सांगतात, त्याच्यामुळे मी इथे कॉन्सन्ट्रेट करणं जरा चुकतंय माझं। प्लीज बेअर करा।
आपण आता तेल टाकणार आहोत कढईत. आता आपलं तेल गरम होतंय, त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत राई, अगदी थोडी, तोंडात नाही येणार अशी. त्यात आता आपण टाकणार आहोत थोडं हिंग. आता आपण या दहीचं आपण जे मिश्रण तयार केलं आहे बेसन टाकून, मिरची टाकून, आता आपल्याला यामध्ये काहीच टाकायची गरज नाही आहे. फक्त आणि फक्त हळद टाकायची, अगदी थोडी. आणि हे जे आपण मिश्रण बनवलं आहे ते आपण त्यामध्ये टाकणार आहोत. रंग बघा किती छान दिसतोय. साखर आपण टाकणार आहोत चवीपुरती, खूप नाही. आता आपल्याला कढी ही कंटिन्युअस हलवत राहावी लागणार आहे, कारण जर हलवली नाही तर कढी फाटेल. आणि खूप नाही, फक्त एकच उकळी येऊ द्यायची आहे. सोबतच आपण एकदा आपला गोळा भाताकडे लक्ष देऊया. आपला गोळा भात झालेला आहे, तर मी याला बंद करते. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकूया. आता उकळी आलेलीच आहे, फक्त 1-2 सेकंद आपल्याला गॅस चालवायचा आहे मीठ मिक्स होईपर्यंत. आता आपण गॅस बंद करूया. तर ही आपली झालेली आहे रेडी कढी आणि गोळा भात. तर आपण आता घेऊया भात सर्व करायला, गोळा भात. आता मी तुम्हाला सांगते कारण की दही का टाकलाय. तुम्हाला हा भात दिसतोय पांढरा शुभ्र आणि मोकळा मोकळा झालेला, तेच एक मेन रिझन आहे यामध्ये. आणि जेव्हा तुम्ही बाईट घेता भाताचा गोळ्यासोबत, त्यामध्ये एक दहीचा छोटासा लांब जेव्हा तोंडात येतो ना, अप्रतिम, त्याची मजाच काही वेगळी आहे. एकदा करून बघा, आवडेल तुम्हाला. आता आपण यावर ठेवणार आहोत गोळे. आता हा आपण ठेवला आहे गोळा भात. आता तुम्ही म्हणाल हे असंच खायचं का, कसं लागेल. आता अजून एक मॅजिक इन्ग्रेडियंट येणार आहे त्यामध्ये, तडका. तडक्या अगोदर आपण काढून घेऊया कढी. वाव, सी पातळ, मला जशी आवडते तशी. तर आता मी यामध्ये टाकते तेल. खूप सारं तेल घ्यायचं, म्हणजे अर्थात तुमचा जेवढा भात असेल तेवढा. आणि याच्याशिवाय मी तुम्हाला खरं सांगते, गोळा भातात मजा अजिबात नाही. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला टाकायचं आहे मोहरी, ही पूर्ण मोहरी. त्यानंतर टाकणार आहोत लसणाचे तुकडे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, ज्याला आवडतं त्यांनी टाका, ज्याला नाही आवडत त्यांनी टाळूही शकतात. हे थोडंसं ब्राऊन कलरचं झालं की आपल्याला टाकायचं आहे हिंग. गॅसवरून उतरवल्यानंतर आपण गॅस बंद करणार आहोत, कारण तेल आपलं खूप गरम झालं आहे. हिंग शेवटी टाकायचा, अदरवाईज हिंग तुमचा जळून जाईल आणि त्या हिंगाची टेस्ट येणार नाही. शेवटी लाल मिरची. ओ, हिंगाचा जो सुगंध आहे. आणि आता तुम्ही बघा, याला फक्त असंच खायचं आणि यावर ही अशी एक छान लाल मिरची ठेवायची, जी दिसायला पण छान लागते आणि खायला सुद्धा. आणि इथे तयार झाला आहे तुमचा गोळा भात आणि कढी. आता याला खायचं कसं? खायचं म्हणजे याला भातामध्ये हा गोळा असा छान चुरायचा हाताने, त्याच्यामध्ये कढी टाकायची आणि स्वाद घ्यायचा. एक नंबर. बस, माझं फेवरेट आहे, तुमचंही होईल. एकदा ट्राय करून बघा. अशा चमचमीत रेसिपीजसाठी बघत राहा रुचकर मेजवानी. थँक्यू.